म्हाका पावल्यात तिचो क्रेडीट आई आनी बाबाक वयता. थँक्यू. सगळे हैसर येवन म्हाका फेलिसिटेट केला म्हणून तेच्या खातीर थँक्यू. की आमच्या पेडणे तालुक्यात खेळाबरोबर शिक्षणाकय महत्व आसा आणि ते आयज निकितान आमच्या बायन दाखोवन दिल्ले आहा. हेचे फुडें तेणी फुडें वचपाचें, फाटसून केन्नाच पळोवं नाका. फुडें वच आणि फुडें तुजें उज्वल भवितव्य आहा हे लक्षात दवर आणि आमची सदीच तुज्या फाटसून आमी आसतले आणि आमची तुका सदैव शुभेच्छा. आणि कसली गरज पडली जाल्यार आमी एज ए फ्रेंड म्हणून सगळे पेडणेकार तुज्या फाटसून रावतले ही इतले सांगून आमचो. ही जी मुलगी आहे आमच्या सोयरोमा आंबिये कॉलेजीन जी पेडणे तालुक्यात प्रथम मान पटकायता हे खरी कौतुकाची बाब आसा. प्रतिकूल वातावरणात सुखसोयी नसताना सुद्धा तेणी हे पल्लो गाठप एक होप ह्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्यान तेचे आदर्श घेवचो अशें हांव मागता. आणि आपले जे एफर्ट्स आसा, जे आपल्या शिक्षणात कितली तळमळ आसली त्या तळमळीचो उपयोग तेणी आपल्या गावातल्या जावं पेडणे तालुक्यातल्या प्रत्येक तेच्या कॉन्टॅक्टान आसा त्या विद्यार्थ्यांक तेणी सहकार्य करचे आणि अशा पद्दतीन आमच्या पेडण्याचें नांव उज्वल करचें की जी खंयच्याय क्षेत्रांत ताका नोकरी मेळो नाजाल्यार आनी खंयच्या क्षेत्रांत तेणी काम करूं. अशा खुबश्यो गोष्टी आमच्या समाजात घडटा की बऱ्या पोस्टाक पावल्या नंतर बारीक बहुजन समाजाचे लोक फाटल्यान कोणाक वळोवन पळयना, पण तेणी ह्या पोस्टाक खंय तरी बऱ्या सर्विसेक पावले जाल्यार आमच्या पेडणेची तेणी आदर्श जावं कितें तरी तांकां हेल्प घेवन फुडें सरचे इतलें हांव एक देवा कडेन प्रार्थना करता. ताका बरें आरोग्य आयुश्य दिवचें, तेच्या सगळ्या कुटुंबाक दिवचें इतलेंच मागून म्हाका हैसर एक आमच्या प्रतिश्ठान आमचो शाहू फुले आंबेडकर नवचेतना जावं आमचे हे पेडण्यातले सगळी मंडळी म्हाका एक थंयसर एक मान दिलो त्या बद्दल ह्या सगळ्या टिमीचे हांव आभार व्यक्त करता आणि ताका हांव सुयश चिंतिता इतलेच हांव परमेश्वरा कडेन मागणी करता. तर ही वाणिज्य शाखेत पहिल्यांदा आल्याबद्दल पहिल्यांदा मी माझ्या वाड्यावरून त्याचं कौतुक करते की जरी ही आपण फर्स्ट आली तरी आमच्या वाड्यावरच्या बाकीच्या ज्या कोण आहात त्यांना यांनी जी आपण काय आपल्या प्रयत्नाने पुढे गेली अशाच पद्धतीने कोण शिकत नाही जावं काही नाही त्यांना ह्या निकिताने सहकार्य करायला पाहिजे. आणि वाड्यावरची प्रत्येक शिकणारी जी मुलं आहेत त्यांनी निकिताने ज्या पद्धतीने आपण या शिक्षणाकडे झेप घेतली त्याच पद्धतीने आमच्या वाड्यावरचा जर कुठलाही माणूस म्हणजे वाईट मार्गाला जातो तर निकितानं आपण शिकल्याच्या पद्धतीने त्यांच्या फाटीवर त्यांच्या थाप मारून आम्ही आता जशा पद्धतीने ह्याच्या फाटीवर थाप घातलेली आहे की ह्याने आमची माणुसकी आणि आमचं मान वर करून दाखवलेली आहे की एक बारीकशा ह्या आमच्या निगळवाड्यामध्ये ही एवढी पुढे गेली की जिने त्या कॉलेजीमध्ये फर्स्ट क्लास घेऊन आमची वर्चस्वाकडे वाटचाल पाठवलेली आहे. म्हणून मी ह्या निकिताला खूपच खूप शुभेच्छा माझ्या वाड्याकडून देतो की अशाच सगळ्या मुलांनी जशी निकिता फर्स्ट घेऊन पुढे आली तशी प्रत्येक मुलांनी आपली माणुसकी दाखवून आपलं शिक्षण दाखवून आपलं तात्पर्य दाखवून आमच्या वाड्याचं भरीव अशी शिक्षणाकडे वाटचाल करावी अशी मी त्याला हिला पहिल्यांदा आता भरपूर अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद. महाराष्ट्र येतो आहोत आणि इथं आज आमची निकिता नारायण आरोलकर ही संत सोयरोबानाथ सरकारी महाविद्यालयात शिकणारी वाणिज्य शाखेत ही पेडणे तालुक्यात संपूर्ण पहिली आलेली विद्यार्थिनी आहेत आणि त्या महाविद्यालयातही ती पहिली आली. 80% पूज्य 42 गुण घेऊन ती विद्यालयात प्रथम आलेली आहे. त्याबद्दल तिच्या फाटीवर कौतुकाची थाप मारावी यासाठी आम्ही शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठान पेडणे, नवचेतना युवक संघ पेडणे आणि मूळवीर क्रीडा संघ मालपे पेडणे यांच्या वतीने हा यथोचित गौरव सोहळा आम्ही आज निकिता आरोलकरचा केलेला आहे. आज या ठिकाणी पेडणे पणजी अग्निशामक दलाचे अधिकारी प्रशांत धारगळकर, समाजसेवक प्रकाश कांबळी, गोमंतक बहुजन समाज पेडणे तालुक्याचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते उमेश तवणेकर, सामाजिक कार्यकर्ते निलेश मयेकर, या ठिकाणी निकिताचे आई आणि वडील नारायण आणि सो आरोलकर आणि त्याचे बंधू इथे उपस्थित आहेत.
आज आम्ही छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी त्याच्या घरी येऊन आयोजित केले आहे. कारण एवढंच की निकितासारखी ग्रामीण भागात राहणारी ही विद्यार्थिनी सुरुवातीपासूनच पहिली इयत्तेपासूनच हुशार आणि त्यांनी महाविद्यालयात शिक्षण घेण्यापर्यंत प्रथम क्रमांक कधी सोडला नाही. त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी यासाठी आम्ही आज त्याचा छोटेखानी गौरव सोहळा केलेला आहे. भविष्यात त्यांनी असंच उज्ज्वल यश संपादन करून आमच्या पेडणे तालुक्याचं आणि पराष्टे गावाचं नाव उज्ज्वल करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी पेडणे तालुक्यात विविध क्षेत्रात मुलं आणि युवा युवती कार्यरत आहेत. अनेक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत आणि हा ठसा उमटवल्यानंतर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप त्यांना द्यावी यासाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेऊन अशा कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि त्याचं अशाच प्रकारचं औचित्य साधून आज हा छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. निकिताला भावी वाटचालीसाठी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.